आजची आपली रेसिपी आहे रवा लाडू। हाय फ्रेंड्स, वेलकम टू होममेड रेसिपी विथ वैशाली। आज आपण पटकन होणारे आणि इन्स्टंट रवा लाडूची रेसिपी केलेली आहे। हे लाडू साखरेच्या पाकातले किंवा साखरेपेक्षा थोडेसे सॉफ्ट असतात आणि पटकन होणारे असतात। त्यासाठी तुम्हाला ही रेसिपी पूर्ण पाहावी लागेल। चला तर आपण आपल्या आजच्या रेसिपीला सुरुवात करूयात। आपण इथे 1 कप रवा घेतलेला आहे आणि अर्धा कप सुकं खोबरं घेतलेलं आहे बारीक वाटून मिक्सरमध्ये। सुकं खोबरं आपलं छान व्हाईट दिसण्यासाठी आपण खोबऱ्याच्या वरचं स्किन काढून घ्यायचं आहे आणि याचे बारीक तुकडे करायचे आहेत आपल्याला आणि आपण हे मिक्सरला वाटून घ्यायचं आहे। डेसिकेटेड कोकोनट पण तुम्ही ते वापरू शकता, पण प्रत्येकाकडे डेसिकेटेड कोकोनट घरी असतंच असं नाही। तर अशा प्रकारे आपण हे खोबरं मिक्सरला वाटून घेतल्यानंतर तुम्ही पाहू शकता छान व्हाईट असं हे खोबरं आपलं तयार झालेलं आहे। आणि आपल्याला लागणार आहे ड्रायफ्रूट्स, हे तुमच्या आवडीप्रमाणे इथे घेऊ शकता। गॅसवरती मी कढई ठेवलेली आहे आणि कढईमध्ये आपण 2 चमचे तूप घ्यायचं आहे। तूप आपलं थोडंसं गरम झालं की आपण ह्याच्यामध्ये आपले सगळे ड्रायफ्रूट्स व्यवस्थित फ्राय करून घ्यायचे आहेत। आपण जर हे ड्रायफ्रूट्स फ्राय करून घेतले अगोदर आणि नंतर लाडूमध्ये ॲड केले तर छान त्याचा असा फ्लेवर येतो, आपल्या लाडूमध्ये क्रंची असा फ्लेवर येतो। त्यासाठी आपण हे सगळे ड्रायफ्रूट्स फ्राय करून घ्यायचे आहेत। ड्रायफ्रूट्स आपले व्यवस्थित फ्राय करून झाल्यानंतर आपण या कढईमध्ये 2 टेबलस्पून तूप ॲड करायचं आहे आणि आपल्याला रवा भाजून घ्यायचा आहे। त्यासाठी आपण गॅसची फ्लेम स्लो करायची आणि स्लो फ्लेमवरती आपण रवा छान खमंग भाजून घ्यायचा आहे। त्यासाठी आपल्याला 10 ते 15 मिनटं वेळ लागतो, कारण रवा छान व्यवस्थित भाजला पाहिजे, त्याचा पूर्ण कच्चा फ्लेवर आपल्याला घालवायचा आहे। त्यासाठी आपण स्लो गॅसवरती रवा छान भाजून घ्यायचा आहे। तर फ्रेंड्स, तुम्ही पाहू शकता मला 10 मिनटं झालेली आहेत आणि रवा छान आपला भाजून झालेला आहे। त्यानंतर आपण ह्याच्यामध्ये ॲड करायचं आपलं किसून घेतलेलं खोबरं। आपण खोबरं शेवटी ॲड केलेलं आहे, कारण खोबरं भाजायला खूप जास्त वेळ लागत नाही। त्यासाठी आपण थोडा उशिरा हे खोबरं ॲड करायचं आहे आणि खोबरं ॲड केल्यानंतर आपण 5 मिनटं अजून ह्याला थोडंसं स्लो फ्लेमवरती रवा आणि खोबरं व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे। तर फ्रेंड्स, रवा खोबरं आपलं सगळं व्यवस्थित भाजून झालेलं आहे। त्यानंतर आपण याच्यामध्ये ॲड करायचे 1 कप कंडेन्स मिल्क। हे कंडेन्स मिल्क आपण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि 2 टेबलस्पून दूध याच्यामध्ये मी ॲड केलेलं आहे। हे कंडेन्स मिल्क आपण घरच्या घरी कसं तयार करू शकतो ह्या रेसिपीची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तेव्हा तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्स नक्की चेक करा। कंडेन्स मिल्कच्या ऐवजी तुम्ही इथे साखर पण वापरू शकता, पण हे पटकन होणारे आणि इन्स्टंट लाडू आहे त्यामुळे मी इथे कंडेन्स मिल्क वापरलेलं आहे। आणि आपण याच्यामध्ये ॲड करायचे ड्रायफ्रूट्स आणि हे आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे। आपल्याला 2-4 मिनटं दूध व्यवस्थित ॲब्झॉर्ब होईल रव्यामध्ये, तोपर्यंत व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे। तर फ्रेंड्स, तुम्ही पाहू शकता आपलं रव्याचं मिक्सचर किंवा लाडूचं मिक्सचर छान ड्राय झालेलं आहे। तर आपण याला पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे। तर रव्याचं मिक्सचर आपलं खूप छान थंड झालेलं आहे। त्याच्यामध्ये आपण वेलची पावडर ॲड करायची आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला। तुम्ही ते 1 चिमूटभर मीठ पण नक्की ॲड करा, म्हणजे आपलं जे गोड लाडू जे आहे त्याची टेस्ट छान मॅनेज होईल। थोडं आपण हाताने ह्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे। तुम्ही पाहिलंच असेल एकदम सॉफ्ट आपलं मिक्सचर झालेलं आहे आणि रवा पण छान फुलला आहे। आणि आपण आपल्या आवडत्या साईजप्रमाणे लाडू तयार करून घ्यायचे आहे। आय होप फ्रेंड्स, आजची तुम्हाला ही रेसिपी नक्कीच आवडली असेल। इन्स्टंट रवा लाडूची ही पटकन होणारी रेसिपी आहे। ही रेसिपी जर तुम्हाला आवडली तर तुम्ही हे नक्की ट्राय करा आणि कमेंट्स करून मला नक्की सांगा तुमचे लाडू कसे तयार झाले। आणि तुमचे फ्रेंड्स रिलेटिव्स यांना पण ही रेसिपी तुम्ही शेअर करू शकता। आणि हो, चॅनलला पण सबस्क्राईब करायला विसरू नका। त्यासाठी तुम्हाला बेल आयकॉनवरती क्लिक करावं लागेल, त्यानंतर ऑल या बटनवरती क्लिक करावं लागेल। भेटूयात पुढच्या रेसिपीमध्ये, तोपर्यंत बाय, थँक्यू।